नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी झणझणीत आणि चमचमीत असा कोळंबी मसाला कसा बनवायचा ते दाखवलेला आहे। रेसिपी एकदम सोपी आहे, मी तुम्हाला नीट व्हिडिओमध्ये समजावून सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। आणि जर तुम्ही माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा। सबस्क्रिप्शन एकदम मोफत आहे। एकदम सोपी अशी ही रेसिपी आहे, पण भाकरी आणि चपातीसोबत खूप अप्रतिम चवीची लागते। तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा। सी फूड तर सगळ्यांनाच आवडतं आणि त्यातले कोलंबी हा प्रकार तर लहान मुलांपासून अगदी म्हाताऱ्या माणसांपर्यंत सगळ्यांनाच आवडतो। चला तर आता रेसिपी बघूया। तर ही बघा, इथं मी अर्धा किलो कोलंबी आहे, तर ती मी स्वच्छ धुवून साफ करून घेतलेली आहे। ही मध्यम आकाराची कोलंबी आहे, तुम्ही कुठलीही मोठी किंवा छोटी कोलंबी इथं वापरू शकता। तर कढईमध्ये मी 1 चमचा तेल गरम केलं आहे आणि याच्यामध्ये मी 1 वाटी हे ओलं खोबरं आहे ते घातलेलं आहे आणि मीडियम गॅस फ्लेमवर हे खोबरं मी व्यवस्थित भाजून घेणार आहे। इथं मी ओलं खोबरं वापरलं आहे, तुम्ही इथं सुकं खोबरं पण वापरू शकता। आणि मीडियम गॅस फ्लेमवर चांगलं अगदी ब्राउनिश कलर येईपर्यंत आपल्याला हे खोबरं सतत ढवळत राहून भाजून घ्यायचं आहे। हे बघा, खोबरं अगदी छान अगदी मी भाजून घेतलेलं आहे, त्याचा मस्त असा सुवास पण सुटलेला आहे। असं छान असं खोबरं भाजून घ्यायचं आणि आता मी हे सगळं खोबरं जे आहे ते काढून घेतलेलं आहे। आता याच कढईमध्ये मी ह्या रेसिपीला जी आहे ती फोडणी घालणार आहे। तर सगळं खोबरं मी आता काढून घेतलेलं आहे आणि त्याच कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तेल घातलेलं आहे। तेल थोडंसं जास्त घालायचं, म्हणजे ही रेसिपी आहे ती चमचमीत होते। तेल चांगलं तापू द्यायचं आणि गॅसची फ्लेम स्लो करून नंतर मी याच्यामध्ये 1 मोठा कांदा आहे तर तो बारीक चिरून घातलेला आहे आणि तेलामध्ये मी हा कांदा व्यवस्थित परतवून घेतलेला आहे। कांद्याचं प्रमाण पण थोडंसं जास्त ठेवायचं, म्हणजे रेसिपी खूप छान होते, चमचमीत होतो हा कोळंबी मसाला। कांदा चांगला परतवून घ्यायचा। कोळंबीचे सगळेच प्रकार जे आहेत किंवा प्रॉन्सचे सगळेच प्रकार आहेत ते खूप छान होतात, खूप मस्त अशा डिशच्या सगळ्या तयार होतात, त्यापैकी ही एक आहे। तर कांदा अगदी चांगला मस्तपैकी असा ब्राऊन रंग येईपर्यंत मी परतवून घेतलेला आहे आणि नंतर मग मी याच्यामध्ये 1 मोठा टोमॅटो आहे तो बारीक चिरून घातलेला आहे। कांदा आणि टोमॅटोमुळे याची चव आहे ती खूप छान येते। आणि नंतर मग मी याच्यामध्ये 1 बटाटा आहे तर तो स्वच्छ धुवून त्याच्या साली न काढता त्याच्या मोठ्या फोडी करून मी इथं वापरलेल्या आहेत। बटाटा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल, पण याच्या ज्या रस्स्यासोबत ह्याचे बटाट्याची चव जी आहे ती खूप छान लागते। या रेसिपीमध्ये हा बटाटा आहे तो खूप छान लागतो, त्यामुळे आवडत असेल तर नक्की घाला। आणि आता मी हे सगळं छान असं परतवून घेतलेलं आहे, गॅसची फ्लेम मीडियम आहे आणि नंतर मग मी याच्यामध्ये ही कोलंबी घातलेली आहे। कोलंबी तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त ठेवू शकता आणि कोलंबी पण मी या बटाट्यासोबत आणि कांदा बटाट्यासोबत व्यवस्थित परतवून घेतलेली आहेत। कोलंबी शिजायला जास्त वेळ लागत नाही, पटकन अगदी 10 मिनिटातच कोलंबी शिजतात। आता याच्यामध्ये मी मसाले घातलेले आहेत। 1 मोठा चमचा मी काश्मीरी लाल मिरची पावडर, 2 मोठे चमचे मी इथं माझा घरगुती मसाला आहे तो वापरलेला आहे, तुम्ही तुमचा कुठलाही घरगुती मसाला वापरू शकता। 1 पाव चमचा मी इथं हळद वापरलेली आहे। काश्मीरी मिरची पावडरमुळे या रेसिपीची कलर जो आहे तो खूप छान येतो। 1 चमचा मी याच्यामध्ये गरम मसाला वापरलेला आहे। तुमच्या घरगुती मसाल्यामध्ये जर गरम मसाला व्यवस्थित असेल तर एक्स्ट्रा घालण्याची गरज नाही आहे। मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि नंतर मग मी याच्यामध्ये 2 कोकमाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत। याच्यामुळे या रेसिपीची चव आहे ती खूप छान येते आणि चवीप्रमाणे मी इथं मीठ वापरलेलं आहे। आणि आता मी हे छान असं एकत्र करून घेतलेलं आहे। कोकमच्या पाकळ्या नसतील तर नाही घातल्या तरी चालतील आणि सगळं आता हे छान असं एकत्र करून घ्यायचं। यावेळी मात्र गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची, मसाले सगळे घालताना गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि छान असं हे सगळं एकत्र करून घ्यायचं। खूप मस्त अशी रेसिपी तयार होते ही। चपाती आणि तांदळाची जर भाकरी असेल तर त्याच्यासोबत ही रेसिपी खायला खूप सुरेख लागते। आणि नंतर मग मी याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे। पाणी पण खूप नाही घालायचं, जेवढी आपला कांदा टोमॅटो आहे त्याच्या लेवलमध्येच पाणी घालायचं आणि नंतर मी याला एक चांगली उकळी येऊ दिलेली आहे। आता गॅसची फ्लेम मोठी करायची आणि याला एक छान अशी उकळी येऊ द्यायची।
हे बघा छान असं एकत्र करून घ्यायचं आणि मस्त अशी याला एक उकळी येऊ द्यायची. म्हणजे जे याच्यामध्ये आपण घातलेले मसाले आहेत, बटाटा आहे, कांदा टोमॅटो आहे, तो छान अगदी शिजून येईल. तर एक मस्त अशी उकळी येऊ दिली मी याला आणि नंतर मग मी याच्यावर झाकण ठेवलेलं आहे आणि गॅसची फ्लेम स्लो करून आपल्याला एक 8 ते 10 मिनटं हे शिजवून घ्यायचं आहे. बटाटा चांगला शिजेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. एक 8 ते 10 मिनटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता मस्त असा तवंग या रेसिपीला आताच इथे सुटलेला आहे. हे बघा आपण स्लो गॅस फ्लेमवर हे सगळं शिजवून घेतलेलं आहे आणि बटाटा छान अगदी शिजलेला आहे. बघू शकता कोलंबी तशी लवकरच शिजते, पण आपण इथं बटाटा वापरला आहे त्यामुळे थोडा वेळ जास्त लागतो. आणि आता हे छान असं एकत्र करून घ्यायचं. आणि जे मगाशी मी खोबरं भाजून ठेवलेलं तर त्याची मी मिक्सरमध्ये पूड करून घेतलेली आहे. मी पाणी न घालता याची पूड करून घेतलेली आहे. खोबऱ्याचं प्रमाण पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त ठेवू शकता. तुम्हाला ग्रेव्ही जास्त हवी असेल तर खोबरं थोडंसं जास्त वापरलं तरी चालेल. आणि नंतर मी हे सगळं छान असं एकत्र करून घेतलेलं आहे. यावेळी गॅसची फ्लेम स्लो आहे आणि अगदी छान असं हे एकत्र करून घ्यायचं. खूप साधी सोपी अशी ही रेसिपी आहे, पण चवीला मात्र तितकीच अप्रतिम. तुम्ही पण ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. तुमच्या घरच्यांना सगळ्यांना आवडेल. आता मी याच्यावर झाकण ठेवून 1-2 मिनिटाची वाफ दिलेली आहे. खोबरं ह्या ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित म्हणजे मुरेल. आणि 1-2 मिनिटाची वाफ झालेली आहे. तुम्ही बघू शकता रश्श्याला छान अगदी तेलाचा तवंग सुटलेला आहे आणि खूप सुंदर अशी ही आपली कोलंबी मसाला रेसिपी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी चवीला लागते. आणि अगदी घरी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येच ही रेसिपी तयार होते आणि तुम्ही बघू शकता खूप सुरेख अशी ही रेसिपी तयार झालेली आहे कोलंबी मसाला. तर तुम्ही पण ही अशाच प्रकारे रेसिपी नक्की एकदा ट्राय करून बघा. रेसिपी कशी झाली ती कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर तिला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.